हाय फ्रेंड्स, मी अनंत पवार, एम पी सी महापरीक्षा गुरु या आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, सध्या पुणे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक बोर्ड या पदासाठी जी भरती प्रक्रिया सुरू आहे त्याची एक्झाम 2 डिसेंबरपासून सुरू आहे. तर मित्रांनो, काल 3 डिसेंबर रोजी दुपारची शिफ्ट म्हणजे 2 शिफ्टमध्ये एक्झाम सुरू आहे, एक सकाळची शिफ्ट आणि एक दुपारची शिफ्ट. तर दुपारच्या शिफ्टमध्ये मी 2:30 ते 4:30 यामध्ये औरंगाबादला जो पेपर दिला त्या पेपरमध्ये नेमके कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले आणि त्याचा पेपर पॅटर्न कसा होता हे सर्व तुम्हाला मी सांगणार आहे. कारण मी स्वतः हा पेपर दिल्यामुळे तुम्हाला डिटेल माहिती मिळणार आहे की नेमका पेपर पॅटर्न कसा होता. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, HSC पुणे क्लर्क एक्झाम 3 डिसेंबरला मी पेपर दिला काल औरंगाबादला. तर माझी दुपारची शिफ्ट होती 2:30 ते 4:30. मित्रांनो, त्या शिफ्टमध्ये मला कोणकोणते प्रश्न विचारले ते आपण बघूया. सुरुवातीला आपण जे GK चे सामान्य ज्ञानचे प्रश्न आहे ते बघणार आहोत आणि त्यानंतर मी तुम्हाला गणित बुद्धिमत्ता, त्यानंतर इंग्लिश आणि मराठीमध्ये कोणते प्रश्न आले आणि पेपर पॅटर्न कसा होता ते सांगणार आहे. त्या अगोदर आपले जे सामान्य ज्ञानवरचे जेवढे प्रश्न मला आठवले ते सर्व प्रश्न मी तुम्हाला सांगणार आहे की नेमका पेपर पॅटर्न कसा होता आणि कसे कोणत्या टॉपिकवर सामान्य ज्ञानचे प्रश्न येत आहे. तर मित्रांनो, 1 नंबरचा प्रश्न, VCS स्टेडियम कुठे आहे? तर जे VCS स्टेडियम विदर्भ क्रिकेट असोसिएशनचं जे स्टेडियम आहे ते कुठे आहे हा प्रश्न आला होता. तर मित्रांनो, विदर्भ क्रिकेट असोसिएशनचं हे जे स्टेडियम हे नागपूर येथे आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल या अगोदरचे जे शिफ्ट आहेत म्हणजे 2 डिसेंबरपासून एक्झाम सुरू झाली आहे त्या अगोदरच्या शिफ्टमध्ये त्यांनी जे भारतातले वेगवेगळे क्रिकेटचे स्टेडियम आहे त्यावर त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. या अगोदर त्यांनी फिरोजशाह कोटला जे की आता अरुण जेटली स्टेडियम झालेलं आहे दिल्लीचं ते कुठे आहे, किंवा चेन्नईचं जे पी चिदंबरम स्टेडियम आहे ते कुठे आहे, किंवा जे बँगलोरचं स्टेडियम आहे चिन्नास्वामी स्टेडियम ते कुठे आहे. तर भारतातले जेवढे फेमस क्रिकेट स्टेडियम आहे ते तुम्ही वाचून घ्या कारण त्यावर नक्की एक प्रश्न तुम्हाला विचारण्यात येणार आहे. कारण महापरीक्षा पोर्टलचा जो एका एक्झामसाठी जो पॅटर्न असतो पर्टिक्युलर तो सेम असतो. म्हणजे त्यांनी जर हा प्रश्न येथे विचारला की VCS स्टेडियम कुठे आहे आणि हा प्रश्न क्रिकेटशी रिलेटेड आहे तर याच टॉपिकवर ते प्रत्येक शिफ्टमध्ये एक प्रश्न विचारतात. त्यामुळे क्रिकेटचे जे फेमस स्टेडियम इंडियामधले ते तुम्ही वाचून घ्या, तुम्हाला तिथे 1 मार्क नक्की मिळून जाईल. तर हा प्रश्न आला होता VCS स्टेडियम कुठे आहे, विदर्भ क्रिकेट असोसिएशन स्टेडियम, तर ते नागपूरमध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न, आगाखान पॅलेस कुठे आहे, तर आगाखान पॅलेस हे पुण्यामध्ये आहे. तर त्यांनी महाराष्ट्रातले जे प्रसिद्ध स्थळ आहे त्यावर हा प्रश्न विचारलेला आहे. तर बाकी आपले ज्या मोठे मोठे शहर आहे किंवा बाकी जे सिटी आहे त्यामध्ये जे प्रसिद्ध स्थळ आहे ते सुद्धा तुम्ही वाचून घ्या. तर आगाखान पॅलेस कुठे आहे, तर आगाखान पॅलेस हा पुणे येथे. त्यानंतर सरदार पटेल पुतळ्याची उंची किती आहे, तर सरदार पटेल पुतळ्याची उंची 182 मीटर आहे. भारताचे नौदल प्रमुख कोण, तर भारताचे नौदल प्रमुख हे करमवीर सिंह हे आहेत. त्यानंतर महाराष्ट्रातील उंच शिखर कोणते, तर महाराष्ट्रातील उंच शिखर हे कळसुबाई हे आहे. त्यानंतरचा प्रश्न, भातसा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे, तर भातसा प्रकल्प हा ठाणे जिल्ह्यात आहे. तर मित्रांनो, हे जे प्रकल्प आहे यावर सुद्धा प्रत्येक शिफ्टमध्ये एक एक प्रश्न येत आहे. काल रायगड जिल्ह्यामधला एक प्रकल्प त्यांनी विचारला होता, त्यामुळे जे प्रकल्प आहे वेगवेगळे जलविद्युत प्रकल्प जे आहेत ते तुम्ही वाचून घ्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणते, त्यावर सुद्धा एक प्रश्न तुम्हाला हमखास मिळेल, 1 मार्क त्या प्रश्नावर तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर दक्षिण गोलार्धातला मोठा दिवस कोणता, तर दक्षिण गोलार्धातला मोठा दिवस हा 22 डिसेंबर आहे. त्यानंतर 7 बेटांचे शहर कोणते, तर 7 बेटांचे शहर मुंबई हे आहे. तर मित्रांनो, हा प्रश्न रिपीट झालेला आहे. मित्रांनो, मी एक ऑब्झर्व केलं पेपर देताना की यामध्ये जो GK म्हणजे सामान्य ज्ञानचा जो पोर्शन होता तो रिलेटिव्हली खूप इझी होता तलाठीशी कम्पेअर केला तर, आणि जे आलेले प्रश्न होते ते सगळे ओल्ड प्रश्न होते. म्हणजे त्यातले 50 ते 60% प्रश्न हे महापरीक्षा पोर्टलने ऑलरेडी विचारलेले प्रश्न आहेत. 7 बेटांचे शहर कोणते, तर मुंबई. त्यानंतर कलमा ज्या आहेत आपल्या त्यावर सुद्धा एक प्रश्न प्रत्येक याच्यात विचारले जाते, त्यामध्ये 12 ते 35 वाला कलमा आणि त्यानंतर 35 ते 51 या 3 जे मूलभूत हक्क आपले आर्टिकल हे जे हे तुम्ही करून घ्या आणि यामध्ये प्रत्येक शीटमध्ये प्रश्न येत आहे. तर याचं उत्तर आहे अस्पृश्यता नष्ट करण्याचं कलम कोणतं, तर कलम 17. तर तुम्हाला कलम 15, कलम 18, कलम 19 यावर ऑलरेडी त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत, तर ते सर्व वाचून घ्या. त्यानंतर गोव्याची ऑफिशियल भाषा कोणती, गोव्याची ऑफिशियल लँग्वेज कोणती, तर गोव्याची ऑफिशियल भाषा ही कोकणी ही आहे. तर आता बाकी जे राज्य आहे त्याची ऑफिशियल लँग्वेज कोणती आहे ते सुद्धा तुम्ही बघून घ्या.
त्यानंतर बटू ग्रह कोणता, तर प्लुटो हा ग्रह बटू ग्रह म्हणून ओळखला जातो. मित्रांनो ग्रहावर तीन चार क्वेश्चन माझ्या शिपला आले होते, तर या अगोदरचे सुद्धा तुम्ही 2 डिसेंबर पासून शिप बघितल्या तर प्रत्येक शिपला ग्रहावर 3-4 प्रश्न विचारले. त्यामुळे भूगोलचं जे पुस्तक आहे त्या भूगोलच्या पुस्तकामध्ये 5वी, 6वी, 7वी, 8वीचे जे पुस्तक आहे त्यामध्ये ग्रहावर डिटेल माहिती दिलेली आहे, तर ते सर्व वाचून घ्या कारण तुम्हाला तिथे 3 ते 4 मार्क्स इझिली मिळून जाईल. कारण ग्रहावर खूप मोठ्या प्रमाणात ते प्रश्न विचारत आहे. अजिंठा लेणी कोणत्या नदीवर आहे, तर अजिंठा लेणी वाघूर या नदीवर आहे. त्यानंतरचा प्रश्न, हा प्रश्न सुद्धा प्रत्येक शिपला येत आहे. उस्मानाबाद आणि लातूर हे जिल्हे कोणत्या विभागात आहे, तर उस्मानाबाद आणि लातूर हे जिल्हे औरंगाबाद प्रशासकीय विभागात आहे. तर प्रत्येक शिपला 2 जिल्हे ते देतात आणि ते विचारतात की हा हे 2 जिल्हे कोणत्या विभागात आहेत, कोणत्या प्रशासकीय विभागात आहे. तर तुम्ही बघून घ्या कोणते जिल्हे कोणत्या प्रशासकीय विभागात आहेत. त्यानंतर पृथ्वी दिवस, वर्ल्ड अर्थ डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो, तर पृथ्वी दिवस हा 22 एप्रिल या दिवशी साजरा केला जातो. तर डे तर तुम्ही आता बऱ्याच वेळा वाचले असाल की कोणत्या डे कोणत्या दिवशी साजरी करता येतात, तरी परत एकदा त्यावर रिव्हिजन देऊन घ्या कारण एक प्रश्न सुद्धा या डेवर येत आहे. त्यानंतरचा प्रश्न, 20च्या नोटच्या मागील बाजूस कशाचे चित्र आहे, तर 20च्या नोटच्या मागील बाजूस वेरूळची लेणी याचे चित्र आहे. त्यानंतर ताजमहल कोणत्या प्रदूषणामुळे खराब होत आहे, तर ताजमहल हा रासायनिक प्रदूषणामुळे खराब होत आहे. त्यानंतर ग्रहावरचा प्रश्न, सर्वात उष्ण ग्रह कोणता, तर शुक्र हा ग्रह सर्वात उष्ण ग्रह आहे. त्यानंतर भारतातील सर्वात मोठी पवनचक्की कोठे आहे, तर जैसलमेर राजस्थान येथे भारतातील सर्वात मोठी पवनचक्की आहे. त्यानंतरचा प्रश्न, शांतीचे प्रतीक कोणते, तर पारवा हे शांतीचे प्रतीक आहे. अली अकबर खान यांचे वय यांचे वाद्य कोणते, तर अली अकबर खान यांचे वाद्य सरोद आहे. तर मित्रांनो हे जे वाद्य आहे यावर सुद्धा प्रत्येक शिपला प्रश्न येत आहे. तर जे वाद्य वेगवेगळे लोक जे वाद्य वाजवतात त्यामध्ये जे लोक फेमस आहे ते सुद्धा तुम्ही वाचून घ्या. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता, मुंबई शहर, हे सुद्धा बघून घ्या. मोठा जिल्हा कोणता, लहान जिल्हा कोणता महाराष्ट्रातील. त्यानंतर शिवाजी महाराजांचे आध्यात्मिक गुरु कोण, हा रिपीट झालेला प्रश्न आहे. शिवाजी महाराजांचे आध्यात्मिक गुरु समर्थ रामदास स्वामी हे आहेत. तर मित्रांनो यामध्ये अजून प्रश्न आलेले होते, तर ते मी इथे लिहिलेले आहे, ते तुम्हाला मी सांगून देतो. ते करंट अफेअर्सशी रिलेटेड प्रश्न होते, तर त्यामध्ये नरेंद्र मोदीशी रिलेटेड ते 2-3 प्रश्न होते, की त्यामध्ये सुभाषचंद्र बोस यांचं जे संग्रहालय आहे ते कुठे उभारण्यात आलं. त्यानंतरचा प्रश्न नरेंद्र मोदीशीच रिलेटेड होता, की जे राष्ट्रीय स्मारक उभारलेलं आहे सैनिकांसाठी शहीद लोकांसाठी ते कुठे उभारले. तर मित्रांनो असे 24 ते 25 प्रश्न माझ्या लक्षात राहिलेले आहे कालच्या शीटमधले, ते सर्व मी तुम्हाला सांगितले. तर मित्रांनो जीकेचा पॅटर्न जर बघितला तर बरेच प्रश्न हे प्रत्येक शीटमध्ये रिपीट होते, म्हणजे पॅटर्न तोच आहे त्यांचा, फक्त ते प्रश्न त्यावर चेंज करत आहे. कारण तुम्ही पॅटर्न बघितला की उंच शिखर कोणतं, तर यावर 2 नंबरचं उंच शिखर किंवा ते शिखराची उंची तुम्हाला विचारू शकता. हा प्रश्न पहा, भातचा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे, तर ठाणे जिल्ह्यात आहे. काल रायगड जिल्ह्याचा प्रश्न आला होता. त्यानंतर हा उस्मानाबाद लातूर कोणत्या विभागात आहे, त्या अगोदर दुसऱ्या विभागाचा प्रश्न आला होता. त्यानंतर पृथ्वी दिवस, तर त्या अगोदर दुसऱ्या दिवसावर त्यांनी प्रश्न विचारला होता. ग्रहावरचे 3-4 प्रश्न प्रत्येक शिपला ते विचारत आहे. त्यानंतर कलमावर सुद्धा प्रत्येक शिपला प्रश्न ते विचारत आहे. मित्रांनो तुम्ही पॅटर्न समजून घ्या. 2 डिसेंबर पासून जेवढे अगोदरचे आलेले प्रश्न आहे ते बघून घ्या, तुमचा पॅटर्न क्लिअर होऊन जाईल आणि नेमकं तुम्हाला काय वाचायचं आहे किंवा कसा पेपर सोडवायचा आहे तुम्हाला कळून जाईल. तर मित्रांनो आता आपल्याला आलं की गणित बुद्धिमत्ता मराठी आणि इंग्लिश याचा पेपर पॅटर्न कसा होता आणि नेमके त्यावर कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले. तर मित्रांनो गणिताचं आणि बुद्धिमत्तेचं जर तुम्ही बघितलं तर मित्रांनो टाइम तुम्हाला कमी पडणार आहे, कारण इथे 200 प्रश्न तुम्हाला सोडवणे आहे आणि मिनिट तुमच्याकडे 120च आहे, त्यामुळे टाइम कमी पडणार आहे, त्यामुळे तुम्हाला पेपर फास्ट सोडवणे आहे. गणित आणि बुद्धिमत्तामध्ये कोणते प्रश्न विचारले, तर त्यांनी मॉक टेस्ट मध्ये जे प्रश्न त्यांनी दिलेले तो सेम पॅटर्न त्यांनी विचारलेला आहे. तर यामध्ये कोणते प्रश्न, तर पर्सेंटेजचे प्रश्न.
जसं की 500 चा 20%, 60 चा 10%, तर यावर जवळपास 10 ते 15 प्रश्न होते. तर यामध्ये ते वेगवेगळे प्रश्न विचारतात, हे ऑप्शन देतात, तर त्यामध्ये याचं उत्तर कोणतं असणार आहे, किंवा यामध्ये दुसरा सर्वात मोठा कोणता, सर्वात लहान कोणता, या टाइप मध्ये त्यांनी 10 ते 15 प्रश्न विचारलेले आहेत. त्यामुळे परसेंटेजच जे ऑफ 500 चा 20%, 100 चा 10%, 80 चा 90%, हे जे हे सगळं तुम्ही क्लिअर करून घ्या, कारण या 10 ते 15 प्रश्न त्यांनी विचारलेले. नंतर त्यामध्ये डायरेक्शन, डायरेक्शनवर सुद्धा त्यांनी प्रश्न विचारले. त्यानंतर क्लॉक, घड्याळीवर प्रश्न विचारलेले. त्यानंतर डायरेक्शन मध्ये त्यांनी थोडे वेगळे 30 डिग्री, 60 डिग्री, 180 डिग्री रोटेशन यावर त्यांनी प्रश्न विचारलेले. त्यानंतर त्यांनी ठोकळ्यावर सुद्धा प्रश्न विचारलेले. आपला क्यूब जो आहे तो कट केलेला आहे त्यांनी, एक्स एक्सिस, वाय एक्सिस, झेड एक्सिस ला त्याचे तुकडे किती होतील यावर सुद्धा त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. आणि त्यानंतर अंकगणितावरचे जे प्रश्न आहे ते सर्व साधे सिंपल प्रश्न आहे, की ए बी सी डी ची आपली जी अल्फाबेटिकल ऑर्डर आहे त्याला आपण नंबरिंग केलं तर यावर जवळपास 20 प्रश्न त्यांनी विचारलेले आहे. की सपोज तुम्ही समजा त्यांनी तिथे दिलेले आहे की कोणतं मोठं आहे, ए प्लस बी प्लस सी प्लस डी यांची बेरीज, बी प्लस सी प्लस एच प्लस एफ सारखी असेल, मोठी असेल, लहान असेल, किंवा इक्वल टू असणार नाही, तर या पॅटर्नवर त्यांनी जवळपास 10 ते 12 प्रश्न त्यांनी यावर विचारलेले. तर तुम्ही नंबर सिरीज आपली अल्फाबेटिकल ऑर्डर मध्ये त्याला नंबरिंग केलं की तुम्ही त्याचे आन्सर सॉल्व करू शकता. त्यानंतर जे तुमचं क्वांट आहे किंवा गणित आहे त्यामध्ये सुद्धा बेरीज, वजाबाकी, 2 प्लस 3 प्लस 5 प्लस 8 प्लस 9 हे दिलेलं आहे. यामधील 4-5 ऑप्शन तुम्हाला असे दिलेले आहेत, त्यामध्ये 2 नंबरचा मोठा कोणता, सर्वात लहान कोणता, सर्वात मोठा कोणता, त्यानंतर अल्फाबेटिकल ऑर्डर लावा, असेंडिंग लावा, डिसेंडिंग लावा, हे सुद्धा त्यांनी विचारलेलं आहे. आणि त्यानंतर 2-3 प्रश्न त्यांनी ऍड्रेसवर विचारलेले आहेत, की खाली 2-3 ऍड्रेस किंवा 4 ऍड्रेस ते देतात आणि त्यामध्ये चुकीचा ऍड्रेस ओळखा, तर ते सुद्धा तुम्ही बघून घ्या. तर मित्रांनो, गणित, अंकगणित आणि बुद्धिमत्ताचा जो पॅटर्न आहे तो पूर्ण त्यांनी मॉक टेस्ट मध्ये जसा पॅटर्न दिलेला आहे तो सेम पॅटर्न त्यांनी फॉलो केलेला आहे. त्यामुळे गणित आणि बुद्धिमत्तासाठी मॉक टेस्ट मध्ये जो पॅटर्न आहे तो तुम्ही बघा, आणि त्यावर जसे प्रश्न आलेले आहेत सेम प्रश्न त्यांनी तिथे रिपीट केलेले आहे. आता त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता झालं, तर मित्रांनो गणित आणि बुद्धिमत्ताचे जे 50 प्रश्न आहे ते सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 45 मिनिट तरी तिथे लागणार आहे, कारण हा जो रिझनिंग मध्ये जो पोर्शन त्यांनी विचारलेला खूप मोठा वास्ट पोर्शन आहे, त्यामुळे इथे तुम्हाला बराच वेळ लागणार आहे. त्यामुळे तुमचं जे सामान्य ज्ञान इंग्रजी आणि मराठी हा जो पोर्शन आहे हा तुम्हाला खूप फास्ट सोडवायचा आहे, कारण तो रिलेटिव्हली इझी आहे. हे सुद्धा इझीच आहे, परंतु हे टाइम कन्झ्युमिंग प्रश्न आहे, त्यामुळे तुम्हाला इथे 45 मिनिट तर लागणारच आहे. त्यानंतर मराठी आणि इंग्रजी, तर मित्रांनो इंग्रजीमध्ये आयडियम्स आणि फ्रेजेसवर खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी प्रश्न विचारले आहेत. आयडियम आणि फ्रेजेस हे कोणते, तर मॉक टेस्ट मध्ये त्यांनी आयडियम आणि फ्रेजेस जे विचारले होते तेच बऱ्यापैकी त्यांनी रिपीट झालेले आहे. जसे की वन्स इन अ ब्लू मून, हँड अँड ग्लोव्स, बर्निंग द नोज. मित्रांनो असे जे आयडिया आणि फ्रेजेस आहे मॉक टेस्ट मध्ये त्यांनी दिलेले आहे तर तेच त्यांनी रिपीट केलेले आहे. त्यामुळे मी परत सांगतोय की मॉक टेस्ट तुम्ही एकदा चांगल्या प्रकारे अनालिसिस करून घ्या, कारण त्यातले त्याच पॅटर्नवर बेस प्रश्न त्यांनी विचारलेले. आणि त्यानंतर इंग्लिश मध्ये मग समानार्थी शब्द सिनियम्स, विरुद्धार्थी शब्द अँटियम्स आणि रिकाम्या जागा भरा, जे की आपल्याला माहिती आहे टेन्स वगैरे हे जे प्रश्न आहे त्यांनी विचारले. इंग्लिश खूप सोपं होतं. त्यानंतर मराठीमध्ये सुद्धा मनी, वाक्प्रचार, त्यानंतर तुमचा अलंकार, त्यानंतर प्रयोग, प्रयोगावर 2-3 प्रश्न होते, अलंकारावर 2-3 प्रश्न होते, वाक्प्रचार, मनी, त्यानंतर तुमचं समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, त्यानंतर शुद्ध लेखन. तर मित्रांनो अशा प्रकारे त्यांनी मराठी आणि इंग्रजीवर प्रश्न विचारले होते. तर मित्रांनो तुम्हाला परत एकदा सांगतो की मॉक टेस्टचा जो पॅटर्न आहे तो बघून घ्या, तो चेक करून घ्या, तोच पॅटर्न त्यांनी फॉलो केलेला आहे. कारण मी स्वतः काल पेपर दिलेला आहे दुपारच्या शिफ्टमध्ये, त्यामुळे मी तुम्हाला चांगल्या प्रकारे सांगू शकतो, कारण माझा एक्सपिरियन्स तिथे काल पेपर देण्याचा आहे.
त्यामुळे तुम्ही मॉक टेस्टचा पेपर पॅटर्न फॉलो करा आणि अशा प्रकारचे प्रश्न त्यांनी विचारलेले. मॅथमध्ये कसे प्रश्न येतात, मराठी आणि इंग्रजीमध्ये कसे येतात हे तुम्हाला सांगितलं, सामान्य ज्ञानचे सुद्धा मी तुम्हाला सांगितले. परंतु आता की टाइम मॅनेजमेंट कसं करायचं हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर मित्रांनो, सामान्य ज्ञानचे जे 50 प्रश्न आहे ते तुम्हाला 15 मिनिटात सॉल्व्ह करायचे, 15 ते जास्तीत जास्त 20 मिनिटात, कारण त्याचा जो पॅटर्न आहे किंवा जी पद्धत आहे ती खूप सोपी विचारलेली आहे त्यांनी, त्यामुळे 15 ते 20 मिनिटात. आणि त्यानंतर मराठीचे 50 आणि इंग्रजीचे 50, तर यापैकी तुम्हाला जे सोपं वाटत असेल त्याचे तुम्ही 20 ते 25 मिनिटात, आणि याला तुम्ही 30 मिनिटं जर दिले, जो तुमचा पक्का असेल विषय, तुम्हाला मराठी चांगलं जमत असेल तर ते तुम्ही 20 मिनिटात सोडवा, इंग्लिश चांगलं जमत असेल तो 20 मिनिटात सोडवा. हे जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर 1 तास 10 मिनिट किंवा 15 मिनिट हे तुम्हाला होऊ शकतात मागे पुढे. तर तुम्हाला या 50 क्वेश्चनसाठी 45 मिनिट ते 1 अवर तुमच्याकडे असला पाहिजे. मित्रांनो, हा टाइम तुमच्याकडे असण्याचं कारण मी काय सांगत आहे, कारण या 50 पैकी जे प्रश्न आहेत त्यापैकी तुम्ही 40 ते 45 स्कोअर तिथे 100% घेऊ शकता. कारण मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत चुकतच चुकणारे प्रश्न नाही आहेत, कारण हे लेंदी प्रश्न आहे, लेंदी प्रश्न आहे, त्यामुळे तुम्हाला तिथे फक्त व्हॅल्यू पुट करून उत्तर काढणं आहे. परंतु ते व्हॅल्यू पुट करून उत्तर काढायलाच तुम्हाला तिथे टाइम खूप लागतो, त्यामुळे तुम्हाला टाइम लागल्यामुळे तिथे तुम्ही ते प्रश्न सॉल्व्ह करत नाही. परंतु मित्रांनो, तुम्ही जर 1 घंटा किंवा 45 मिनिट गणित आणि बुद्धिमत्तेसाठी तुमचे वाचून ठेवले आणि तिथे जर टाइम तुम्हाला पुरला आणि तुम्ही जर ते व्हॅल्यू टाकून उत्तर काढले तर मॅथमध्येच तुम्हाला 40 ते 45 स्कोर येऊ शकतो. इकडचा 40-45 आणि सामान्य ज्ञानचा 35 आणि इकडचा 35-35 जरी पकडला तुम्ही, तरी तुमचा जो टोटल स्कोर आहे तो 150+ जातो, आणि 150+ स्कोर गेला की तुमचं सिलेक्शन तिथे निश्चित आहे. कारण लेंदी पेपर आहे गणित आणि बुद्धिमत्तेसाठी, त्यामुळे विद्यार्थ्यांचा स्कोर कमी येणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जो 3 डिसेंबरला दुसऱ्या शीटमध्ये 2:30 ते 4:30 मध्ये HSC आणि SSC पुणे क्लर्कची जी एक्झाम झाली त्याचा नेमका पॅटर्न पेपर पॅटर्न कसा होता आणि सामान्य ज्ञानवर कसे प्रश्न आले, गणित बुद्धिमत्ता इंग्रजी आणि मराठीवर कसे प्रश्न आले हे मी तुम्हाला सांगितले. तर मित्रांनो, अजूनही यापुढे एक्झाम सुरू असणार आहे, त्यामुळे बाकीचे विद्यार्थी आपले यूट्यूब चॅनलचे ते एक्झाम देत असतील तर मला या नंबरवर तुम्हाला कोणकोणते प्रश्न आले ते मेसेज करा, जेणेकरून मी त्यावर व्हिडिओ बनवू शकेल. मित्रांनो, टेलिग्राम किंवा व्हॉट्सअप दोन्हीवर तुम्ही मला मेसेज करू शकता आणि ते जे प्रश्न आहे ते पाठवू शकता, जेणेकरून आपले जे विद्यार्थी आहेत त्या सर्वांना त्याचा फायदा होऊ शकेल. 7588852104 हा माझा टेलिग्राम आणि व्हॉट्सअपचा नंबर आहे, त्यावर मला मेसेज करून यापुढे जे शीटचे पेपर आहे त्याचे मला फोटो किंवा तुम्हाला जेवढे प्रश्न लक्षात राहिले असतील ते सेंड करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जो काल 3 डिसेंबरला दुपारच्या शिफ्टमध्ये जो पुणे बोर्डाचा पेपर झाला त्याची डिटेल माहिती बघितली. तर मित्रांनो, मी स्वतः पेपर दिलेला आहे त्यामुळे तुम्हाला डिटेल माहिती मी इथे पुरवलेली आहे. तर मित्रांनो, मी जी स्ट्रॅटेजी फॉलो केली तीच तुम्ही फॉलो करा आणि जसा पेपर पॅटर्न होता तसेच प्रश्न येणार, यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आणि तुम्ही यापुढे पेपर देणार असाल तर मला या नंबरवर आपले जे प्रश्न आहे ते सेंड करा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलचे व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.